लास्ट इयर पावसान जी जाल्ली दिसता डिजास्टर जाल्लें आनी ते टायमार हांगा लायटीचे बी पोल आसले ते सगळे हे जाल्ले खुबशे हे जाल्ले मागीर आमी थ्रू म्युन्सिपाल्टीचे सगळे भरून येले आनी अंडर डिजास्टर मॅनेजमेंट म्हाजे ते हांगालो जो हे जाल्लो डिजास्टर जाल्लो तेचेर तोडगो काडपाक ते रिटर्निंग हॉल बांदपाक आमचें एप्लिकेशन थ्रू कलेक्टर PWD वचोन हांव ते फॉलोअप तेचो घेत आहा ते हांगासून इस्टिमेट जावन टेक्निकल सँक्शनाक आतां पणजे PWDन गेल्ले आसा खंय हें केलां ह्या 2-4 दिसांक म्हाका कळटलें खंय पावलां तें हांव तेजें फॉलोअप घेता अजुनूय तेंच्यांनी हे टेंडर बी कांय काडूंक ना पूण मीन टायम हे पावसान परत आतां इल्ले हांगा कोसळपाक लागला. म्हापसा नगरपालिका आमच्या नगरसेवकांना आणि मुख्याधिकारी यांना नगरपालिका या शब्दाचाच अर्थ मुळात कळलेला नाही. नगरपालिका म्हणजे नगराचं पालन करणारी त्याला म्हणतात नगरपालिका. परंतु ह्या ठिकाणी नगराचं पालन कुठं नाही, पालन पोषण सोडाच पण जाल तिथं घाण कचरा ढिगारा. काही वर्षापूर्वी ही दरड कोसळली होती, अजून तशी आहे, कोणी इथं लक्ष देत नाही. एक आमचा नगरसेवक आमच्या वॉर्डवरचा येतो, तो फिरतो कुठं काय काय आहे, पण तो सध्या विरोधी पक्षात असल्या कारणाने त्याचंही कोण ऐकायला तयार नाही. म्हणजे ही नगरपालिकेची परिस्थिती आहे गोव्याच्या, कळलं का. आता आमच्या वॉर्डावर जरी बघितलं तर बराच कचरा पडलेला असतो, अनेक ठिकाणी. इथंच नाही आहे, खड्डे बघा काय बघा. आता हे किती दिवसापासून इथं पडलेलं आहे, आपण पण बघत नाही. पाय फुटतात, पाय तुटतात, लक्ष कोणाचंच नाही. इथं सगळ्या नगरपालिकेला विनंती करतो आहे, नगर विकास मंत्र्यांनासुद्धा विनंती करतो आहे, म्हापसा नगरपालिकेकडे थोडं लक्ष द्या, जेणेकरून म्हापसा नगरपालिकेत जनतेला कोणताही त्रास होता कामा नये. त्यांच्या सुखसोयीकडे कृपया लक्ष द्या. कृपया म्हणावं लागतं, वास्तविक त्यांचं कर्तव्य ते, पण हे कर्तव्य बजावताना ते बघत नाही आहेत. म्हणून मी सांगू इच्छितो आहे, आमदारांनासुद्धा विनंती आहे की जरा नगरपालिकेत जरा फेरफटका मारा, कुठच्या वॉर्डमध्ये काय चाललं आहे काय नाही. नाहीतर तुमच्या नगरसेवकांना तरी सांगा